नमस्कार, मी अमृता सोमनाथ गुट्टे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेमध्ये आहे. मी यावेळी एक स्पर्धक आहे. माझ्या वडिलांचा फोन नंबर 78 75 40 54 71. माझ्या गावचा पत्ता कासरवाडी. मी आज एक गोंधळ गीत म्हणणार आहे. आई भवानी तुझ्या कृपेने पारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने पारसी भक्ताला, अफाट महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अफाट महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तोरात झाली, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तोरात झाली. आज गोंधळ आला एक अंबे गोंधळ आलाय, आज गोंधळ मांडला भवानी गोंधळ आलाय, गोंधळ आला एक अंबे गोंधळ आलाय. उदो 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 गळ्यात घालून ढवळ्याची माळ पायात बांधली सांग, गळ्यात घालून ढवळ्याची माळ पायात बांधली सांग. हातात पडे तुला आवडेल वाजवी तो चंगोळ, हातात पडे तुला आवडेल वाजवी तो चंगोळ. धडधडत्या चालेतून आली तू तुझ्या जन्माचा भक्ती, धडधडत्या चालेतून आली तू तुझ्या जन्माचा भक्ती. लावून येते आई नाव तू तुझे घेता, आई कृपा करी तुझ्यावरी जागवी तोरात झाली, आई कृपा करी तुझ्यावरी जागवी तोरात झाली. आज गोंधळ आला एक अंबे गोंधळ आलाय, गोंधळ मांडला भवानी गोंधळ आलाय. उदो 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 चौक धरीला माणिकवती मंडप, आकाशाचा हात जोडून करून भासतो उठारी भरनावाचा धर्म निर्धारुनी धर्म, भासतो उठारी भरनावाचा धर्म निर्धारुनी धर्म. आई तू सुरक्षेला तुरशापूर्वक संघर्ष मातला, आज आम्हावरी संकट भारी घालत गेलो वरी, आज आम्हावरी संकट भारी घालत गेलो वरी. आज गोंधळ आला एक अंबे गोंधळ आलाय, गोंधळ मांडला भवानी गोंधळ आलाय. उदो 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 उदो. धन्यवाद.